श्रीरामपूर तालुक्यातील माळवाडगाव येथे माजी खासदार गोविंदराव आदिक साहेब यांची 5वी पुण्यतिथी साजरी. माजी खासदार गोविंदराव आदिक साहेब यांची 5वी पुण्यतिथी निमित्त श्रीरामपूर तालुक्यातील माळवाडगाव येथील राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी व ग्रामस्थांच्या वतीने प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे सोशल डिस्टन्स पाळून पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे. श्रीरामपूर तालुक्याचा विकास पुरुष म्हणून आदरणीय आदिक साहेब आमच्या नेहमी स्मरणात राहतील. तालुक्यातील पाणी प्रश्न, तरुणांना रोजगार मिळावा म्हणून MIDC ची स्थापना, ST कार्यशाळा, न्यायालय, इमारत यासारखी अनेक कामे त्यांनी पूर्ण केले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ग्रामीण भागातील मुलामुलींना शिक्षण मिळावे म्हणून शिक्षण संस्थेची स्थापना करण्यात आली. अनेक गोरगरीब कुटुंबातील मुलांना शिक्षण घेण्याची सोय झाली. या माध्यमातून अनेक विद्यार्थी शिक्षण घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते श्रीकांत दळे, रावसाहेब काळे, नानासाहेब असणे, नरेंद्र असणे, महेश त्रिभुवन, अमोल अनुसे, बाबा चव्हाण, प्रशांत दळे, प्रवीण हुरुळे, न्यू इंग्लिश स्कूल शाळेचे मुख्याध्यापक गंगाधर नाईक, मुकुंद कलांगडे, मनीषा थोरात, मीना गायके, शीतल जवादे, तुकाराम चौधरी व संदीप असणे पत्रकार आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथम माजी खासदार तसेच माजी मंत्री गोविंदराव आदिकजी साहेब यांच्या 5वा पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. आज माळगाव येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेस तसेच माळगाव ग्रामस्थांच्या वतीने कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळे सोशल डिस्टन्सिंगचे अंतर पाळून पुण्यतिथी साजरी करण्यात आली. प्रतिनिधी इम्रान शेख, महाराष्ट्र न्यूज 10, श्रीरामपूर.